नमस्कार, सतीमाता टाईम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. खडकी तालुका मंगळवेढा येथे परमेश्वर शिदा वाघमोडे पाटकळीतील ग्रामपंचायत सदस्य यांनी दुष्काळी उपाययोजना जाहीर करण्यासाठी सतीमाता मंदिरामध्ये उपोषण सुरू केलेलं आहे. आणि या उपोषणामध्ये त्यांची अशी मागणी आहे, जोपर्यंत 24 गावाला दुष्काळी उपाययोजना जाहीर होत नाही तोपर्यंत आपण हे उपोषण सोडणार नाही. आणि खडकीतील साठवण तलावातील जोपर्यंत चिलार काढत नाही तोपर्यंत आपण उपोषणा मागे घेणार नाही, अशी त्यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे. बघूया त्यांच्याशी आपण बातचीत केली आहे. पंचायत सदस्य पटकर, मी गेल्या 24/10/2018 रोजी पटकळ येथील हनुमान मंदिरामधून सलग 4 दिवसाचे उपोषण केले होते. त्या उपोषणाला मंगळवेढ्याचे तहसीलदार साहेबांनी लेखी पत्र दिलं की बाबा आम्ही 1 महिन्यात तुमचा प्रश्न निकाली काढू किंवा तुमच्या प्रश्नाचा प्रस्ताव तयार करू, सर्वे करून आम्ही शासन दरबारी पाठवू. परंतु असे लेखी स्वरूपाचे पत्र देऊनसुद्धा तहसीलदार साहेबांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आणि दखल घेणारही नाहीत असं दिसतं आहे. या कारणास्तव 2 महिन्यानंतर सलग नंतर 2 महिन्यानंतर 1 महिन्याचा कालावधी दिला होता. 2 महिन्यानंतर खडकी येथील सतीमाता मंदिर येथून उपोषणाचे हत्यार पुन्हा एकदा उपसले आहे. आणि या उपोषणाला 24 गावच्या सरपंचांनी 19 गावांनी ठराव दिला आहे. 24 गावच्या सरपंचांनी पाठिंबा दर्शवला आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जोपर्यंत 24 गावांना पाटानं पाणी मिळत नाही तोपर्यंत कायमस्वरूपी दुष्काळी जाहीर करा. मंगळवेढा तालुक्यातील जनावरांना तात्काळ चारा द्या. आणि खडकी येथील जो तलाव आहे, ज्या तलावावर आम्ही उपोषण करणार होतो, त्या तलावावर एवढे चिलारची झाडं आहेत की आता तिथं जातासुद्धा येत नाही. त्याच्यामुळं या खडकी तलावाचे जे चिलार आहे, ही खडकी तलाव चिलारमुक्त करून द्यावा ही नम्र विनंती आहे. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण माघारी घेणार नाही. नमस्कार, परमेश्वर शिदा वाघमोडे पाटकळ ग्रामपंचायत सदस्य यांनी जी उपोषण खडकी येथे चालू केलेलं आहे, ते उपोषण जनावराचा चारा, जनावराचं पिण्याचं पाणी व त्यांनी जी उपोषणात मांडलेलं आहे, शेतकऱ्याला जोपर्यंत पाटानं पाणी मिळत नाही आणि खडकी येथील तलाव्यातून चिराळ जोपर्यंत काढत नाहीत तोपर्यंत हे उपोषण चालू राहणार. आणि ह्या उपोषणाला आम्ही सर्व गावकरी व ग्रामपंचायतीचे सर्व मेंबर, सरपंच, उपसरपंच या जनतेची दखल घेण्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यांच्याबरोबर उपोषण करायलाही तयार आहे. आणि आत्ता जी जनावरांचं पाणी, चारा आणि या तलाव्यातील चिराळ जोपर्यंत तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब आणि प्रांत साहेब यांनी शासनाला पत्र पाठवून या कामाच्या लवकरात लवकर प्रगतीपथावर न्यावं एवढीच विनंती करतो. आज खडकी येथे पाटकळ मेटकुरुड ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर वाघमोडे यांनी खडकी या तलावामध्ये उपोषणास सुरुवात करून आज 2रा दिवस आहे. आणि त्यांची मागणी प्रामुख्याने की जी ही दुष्काळग्रस्त गावे आहेत यांच्या ह्या गावांना लवकरात लवकर शासनाने तातडीच्या उपाययोजना कराव्यात. जे इथलं पशुधन असेल, चारा असेल, लोकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल आणि जी काही शासनाने साठवून तलावून केलेत त्या ज्याच्यावरती अतिक्रमण असेल किंवा तिथं जे चिलाळीचे साम्राज्य झालं आहे, झाडे वाढून त्या ठिकाणी जे खोलीकरण हे पाहिजे हे शासनाने लवकरात लवकर करावी यासाठी पाटकळ मेटकुरोडी ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर वाघमोडे यांनी खडकी येथे उपोषणास सुरुवात केली आहे. तरी मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आणि संपूर्ण तालुक्यातील जी दुष्काळग्रस्ताच्या वतीनं त्यांना मी ह्याच्या उपोषणास पाठिंबा देत असून शासनाने लवकरात लवकर यांच्या मागणीचा पाठपुरावा करून यांची मागणी तत्पर कार्यरत करावी ही मी शासनाकडे विनंती करतो.